नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी दाल खिचडी घेऊन आली आहे सोप्या पद्धतीत. जर कधी आपल्याला जेवणाचा कंटाळा आला, रोज डाळ भात काय बनवायचं, काय जेवण बनवायचं, तर ही सोप्या पद्धतीत खिचडी आपण करू शकतो. तर आधी मी तांदूळ आणि डाळ एकत्र करून भिजत ठेवलेले आहे. कांदा, मिरची आणि टोमॅटो कापून घेतलेले आहे. एका बाजूला कुकर ठेवून 3 चमचे तेल घालून त्याच्यामध्ये मोहरी जिरं घातले फोडणीला आणि कांदा, टोमॅटो आणि मिरची हे सगळं घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. जास्त करपवायचं नाही. आणि 2 चमचे आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे, ती चांगली परतून घ्या. त्याच्यानंतर हळद आणि मीठ घाला चवीनुसार. ते घालून झालं तेही चांगलं परतून घ्या. डाळ आणि तांदूळ जे भिजत घातले तेही घालून व्यवस्थित परतून घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला किती पातळ पाहिजे खिचडी, किती जाड पाहिजे, कुणाला घट्ट आवडते, कुणाला पातळ आवडते, त्या हिशोबाने पाणी घालून हे करा. 1 चमचा तूप, थोडंसं गूळ आणि कोथिंबीर घालून कुकरला 4 शिट्ट्या दिलेल्या आहे. तयार आहे झटपट दाल खिचडी. करून पहा या पद्धतीने.